नमस्कार, मी बाळासाहेब कुशाभाऊ मुळे, राहणार हिवरेतर्फे नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आता शेळी जर म्हटलं तर गरिबाची गाय असते. 1999 साली डेबोनियर मासिकात माझा एक लेख वाचण्यात आला. गोट इज ए काव ऑफ ए पुअर मॅन विच फेचेस आफ्टर इज डेथ टू ए ओनर. आणि त्या संकल्पनेतून माझ्या डोक्यात थोड्याच आयडिया आली की आपण शेळीपालन जर केलं तर अतिउत्तम राहील. आणि त्या प्रेरणेतून मी शेळीपालनाला सुरुवात केली. सुरुवातीला आपल्याकडे फक्त 2 शेळ्या होत्या आणि 2 शेळ्यापासून आपण सुरुवात केली. त्यानंतर साधारण 60-70 शेळ्यांपर्यंत आपला गोठा भरला होता. सानेन शेळी ही जरी बाहेरची जात असेल तरी पण आपल्या गोठ्यात ज्या शेळ्या तयार झाल्या तर आपल्या वातावरणाशी सुसंगत झाल्यामुळं त्यांना कुठलाही त्रास होत नाही. ज्या वेळेला बाहेरून शेळी आपण आणतो त्यावेळेला त्यांचं वातावरण आणि आपल्या वातावरणाने होणारा जो बदल असतो त्यानुसार त्यांना रोगराईला सामोरं जावं लागतं. पण आपल्याच गोठ्यात तयार झाल्यामुळं त्यांना कुठल्याही रोगराईचा सामना करावा लागत नाही. सानेन शेळीचं दूध आणि सानेन शेळीची जी आक्रमकता असते तर आक्रमक शेळ्यांमुळं किंवा बोकडांमुळं ते टक्करसाठी बोकड वापरले जातात आणि टक्करला वापरल्यामुळं आपल्याला त्यांचा फायदा चांगला होतो. आणि सानेन शेळीचं दूध आहे हे दूध कॅन्सर बेस औषधांमध्ये वापर केला जातो. त्यामुळं या दुधापासून बरेचसे साधारण नाही म्हटलं तरी 100पेक्षा आजारांवर या दुधाचा उपयोग केला जातो. सध्या आपल्याकडं 22 शेळ्या आहेत, 1 बोकड आहे आणि 22 करड आहेत. जेनेटिक प्रॉब्लेम आल्यामुळं हळूहळू पूर्वी शेळे 2.5-3 लिटर दूध एका वेळी द्यायची. हळूहळू त्याचं प्रमाण कमी होत गेलं आणि आज साधारण 1 ते 1.5 लिटर एका वेळेला दूध मिळतं. शेळीचं चाऱ्याचं नियोजन जर म्हटलं तर आपण आपल्या शेतामध्ये गजराज गवत, सुपर नेपियर, त्यानंतर मार्बल ग्रास, मका याचं उत्पादन घेऊन त्याप्रमाणे तुतीचा पालासुद्धा आपण त्यांना वापरतो. आणि या चाऱ्यातून आपल्याला हिरव्या चाऱ्याची निर्मिती केली जाते. आणि सुक्या चाऱ्यासाठी आपण हरभऱ्याचं भूस बाहेरून मागवलं जातं, कारण का तर आपल्या भागामध्ये जास्त उत्पादन होत नाही. त्यानंतर मुरघास, आपण मक्यापासून मुरघास तयार करतो आणि मुरघासाचा हा एक फीड त्यांना सकाळी सकाळी दिला जातो. एका शेळीसाठी साधारण सुका चारा 1 किलो, ओला चारा हा साधारण अर्धा किलो एवढा प्रमाण त्यांना भरपूर होतं. आता सकाळी आपण शेळ्यांना ज्या वेळेला मक्याची कुट्टी दिली जाते त्या मक्याच्या कुट्टीवर मिनरल मिक्सचर साधारण प्रत्येक शेळीला 15 ते 20 ग्रॅम मिनरल मिक्सचर, लहान कार्डांना 5 ते 10 ग्रॅम मिनरल मिक्सचर दिलं जातं. त्याच्यानंतर जी डाळी आपण बनवतो त्या डाळीपासून जी चुनी शिल्लक राहते ती चुनीचा आपण त्यांना वापर करतो. साधारण प्रत्येक शेळीला 50 ते 100 ग्राम मोठ्या शेळीला आणि 25 ते 50 ग्राम लहान कार्डांना चुनी दिली जाते. त्यानंतर संध्याकाळी पूर्ण चारा खाऊन झाल्यानंतर जे स्पेशल गोदरेजचं गोट फीड येतं आणि ते गोट फीड साधारण प्रत्येक शेळीला 100 ते 125 ग्राम आणि कार्डांना 50 ते 60 ग्राम दिलं जातं. शेळ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी दिवसभर जास्त गरज पडत नाही, पण संध्याकाळी ज्या वेळेला त्यांना शेळ्या मोकळ्या करतो त्यावेळेला टबमध्ये पाणी भरलं जातं. टबमध्ये पाणी भरल्यानंतर ते निवांत पाणी पितात, रात्री पण पाणी पितात आणि शांतपणे बसून जातात. सानेन जातीच्या शेळ्यांना निसर्गाच्या नियमानुसार जो वातावरणात होणारा बदल, पाऊस पडण्याचा किंवा थंडीच्या काळामध्ये सर्दी आणि खोकल्याचा त्रास होतो. त्याचप्रमाणे ज्या वेळेला पाऊस सुरू होतो त्यावेळेला पावसामुळं चाऱ्यावर जे मातीचे कण उडतात त्यामुळं बुळकंडी नावाचा रोग तयार होतो आणि बुळकंडी रोग झाल्यानंतर त्यांना आपल्याला लसीकरण करावं लागतं. त्याचप्रमाणे आपण घरगुती उपाय करतो. घरगुती उपायामध्ये आपण त्यांना ताकामध्ये हिंग मिक्स करून त्यांना पाजलं जातं. साधारण शेळी जी आहे, आपण गाभण शेळी विक्रीचा व्यवसाय करतो. गाभण शेळी ही साधारण 11 महिन्यानंतर ती माजावर येते आणि माजावर आल्यानंतर तिचं ब्रीडिंग केलं जातं आणि ब्रीडिंग केल्याच्या नंतर साधारण 4 महिन्यात किंवा 3.5-4 महिन्यानंतर त्यांची विक्री केली जाते. बोकड जे आहेत तर बोकड साधारण आपण 6 महिन्याच्या पुढे ज्या वेळेला दूध त्यांचं तुटलेलं असतं त्यावेळेला बोकडांची विक्री करतो. जर कोणी गिराईक असेल त्यांना पाठींची पण विक्री करतो, फक्त दूध तुटल्याशिवाय आपण ते विकत नाहीत. सानेन शेळी ज्यांच्याकडे जागा कमी आहे, शहरामध्ये सुद्धा लोक शेळी पालन करतात आणि शेळीचं दूध हे औषधी असल्यामुळं लोक आपल्या अक्षरशः मुंबईसारख्या ठिकाणी ते आपल्या टेरेसवर शेळ्यांना पालन करतात. सानेन शेळी ही त्यांना फार उपयोगी पडते.
दुधाचं त्यांना उत्पादन मिळतं आणि बाजारातून जे काही त्यांचं वेस्टेज मटेरियल असतं ते आणून ते शेळीपालन करतात। आपण आपला मातोश्री सानेन गोट फार्म म्हणून वेबसाईट तयार केलेली आहे। वेबसाईटवर लोक पाहतात आणि इच्छुक लोक आपल्याशी कॉन्टॅक्ट करतात। कॉन्टॅक्ट केल्याच्या नंतर आपण त्यांना शेळ्यांचे व्हिडिओ किंवा फोटो पाठवतो आणि अंदाजे किंमत सांगतो। त्याप्रमाणे ते लोक कन्सल्ट करून येऊन आपल्याकडून शेळ्या किंवा बोकड घेऊन जातात। आत्तापर्यंत महाराष्ट्रभर आपण शेळ्या दिलेल्या आहेत। कोकणात सुद्धा शेळ्या दिल्यात। मुंबईला आपल्या नेहमीच व्यापार असतो। त्यानंतर नाशिक वगैरे परिसरातून लोक येतात। औरंगाबादकडून लोक येतात। पण जास्तीत जास्त गिराईक आपल्याला मुंबईचं असतं। टक्करसाठी बोकड ते घेऊन जातात। आणि दुसरी गोष्ट म्हणजे बंदिस्त ज्यांना टेरेसवर शेळ्या पालन करतात ते लोक आपल्याकडून शेळ्या घेऊन जातात। 40-42 शेळ्यांपासून आपल्याला वर्षाला 6 ते 7 टन लेंडी खत मिळतं। आणि लेंडी खत विक्रीचा आपण प्रश्न येत नाही, कारण आपल्याकडे शेती आहे। लेंडी खत आणि गाई असल्यामुळं शेणखत या दोन्हींच्या साह्याने आपण रासायनिक खताचा कमीत कमी वापर करतो। आणि आपल्या शेळ्यांसाठी जो चारा येतो तो जास्तीत जास्त रसायनमुक्त चारा असतो, जेणेकरून पोषक घटक आपल्या शेळ्यांना किंवा जनावरांना मिळतात आणि त्यामुळं दुधात सुद्धा पोषक घटक येतात। 6 ते 7 टन वार्षिक लेंडी खत मिळतं आपल्याला। साधारण जर विकायचं असेल तर ट्रॉलीचा हिशोब जो असतो 3,500 ते 4,000 रुपयाला ट्रॉली विकली जाते। पूर्वी आपल्याकडं कमी शेळ्या असल्यामुळं आपण पारंपरिक पद्धतीने जे शेड होतं त्या शेडमध्ये बांधायला सुरुवात केली। पण त्यामध्ये असं आढळून आलं की ज्या वेळेला साथीचे रोग येतात किंवा कंजेस्टेड एरिया झाल्यामुळं क्रॉस व्हेंटिलेशन नसल्यामुळं जर एखादा आजार आला तर तो जास्त काळ टिकून राहतो। का टिकून राहतो तर तिथं हवा नसते आणि सफोकेशन झाल्यामुळं बुळकंडीसारखा आजारामुळं बरेचसे आपले प्राणी दगावले। त्याच्यानंतर क्रॉस व्हेंटिलेशन करावं। आपला परिसर जो आहे मागची बाजू उंच असल्यामुळं जर आपण खाली जमीन लेवलला जर गोठा केला असता तर आपल्याला क्रॉस व्हेंटिलेशन मिळालं नसतं आणि क्रॉस व्हेंटिलेशन मिळालं नसतं तर आपल्याला त्या पूर्वीप्रमाणेच रोगराईला सामोरं जावं लागलं असतं। म्हणून खाली कुक्कुटपालन करूया आणि वरती शेळीपालन करूया अशी संकल्पना डोक्यात ठेवून आपण हा 1 मजली गोठा केला आहे। तर गोट फार्म बनवण्यासाठी आपण 51x35चा बंदिस्त गोट फार्म आणि 51x34चा ओपन गोट फार्म केलेला आहे। यासाठी जो फळ्यांचा वापर केला हे देवदारच्या फळ्यांचा वापर केला आहे। देवदारची फळी ही पाण्यात कुजत नाही किंवा मलमूत्र जरी लागलं तरी ती कुजत नाही, हा एक उद्देश डोळ्यापुढे ठेवून देवदारच्या फळ्या वापरल्यात। मध्ये जे पार्टिशनसाठी स्टील वापरलं आहे किंवा उभे स्टील वापरलं आहे हे स्टँडर्डचं स्टील वापरलं आहे, जेणेकरून त्याचं आयुष्य भरपूर राहील। त्यामुळं साधारण 9.5 लाख रुपये खर्च आपल्याला गोठ्याला आला। असं स्ट्रक्चर पहिल्यांदा कारखान्याचे जे चेअरमन आहेत सत्यशील शेरकर यांचा गोठा पाहिला होता आणि या फळ्यांमध्ये आपण साधारण 14 mm गॅप ठेवलेला आहे, जेणेकरून लेंडी जर पडली तर ती लेंडी थोडा जरी धक्का लागला तरी ती खाली जावी, साफसफाईचा आपला वेळ वाचावा आणि मूत्रसुद्धा खाली जावं, जेणेकरून ओलं राहणार नाही आणि ओलं राहिल्यानंतर पिसवासारखा प्रकार घडणार नाही। साधारण एका शेळीसाठी 5x5ची जागा गरजेची असते आणि शास्त्रीयदृष्ट्या 5x5ची जागा गरजेची असते। कमी जास्त जागा झाली तरी चालते, पण आपल्याकडं आपण जास्त जागा असल्यामुळं त्यांना शेळ्यांना कुठलाही प्रॉब्लेम येत नाही। आज आमचं हे टीमवर्क आहे। मुलगा, सुनबाई, मिसेस आम्ही सर्व मिळून एक शेळ्यांची देखभाल करतो आणि शेतातला चारा वापरल्यामुळं आपली मेहनत अधिक शेतातला चारा याचा जर विचार केला, मिनरल मिक्सचर फीड याचा विचार जर केला तर सर्व खर्च वजा जाता साधारण वर्षाला आपल्याला 1.5 ते 2 लाख रुपये फायदा होतो। शेतीसाठी पूरक व्यवसाय म्हणून सानेन गोट फार्म हा फार उत्तम व्यवसाय आहे। प्रत्येकाने जर समजा आपल्याकडं शेळ्यांची उत्पत्ती केली तर शेतीला व्यवसाय म्हणून हा उत्तमच आहे आणि प्रत्येकाकडं जर दूधक्रांती होण्यासाठी सानेन शेळीचं पालन करणं फार आवश्यक आहे असं मला वाटतं। शेळी पालन हे याच्याकडं कंटिन्युअस लक्ष देण्याची गरज नसते। जसं आता गायींचं पालन असतं तर गायी पाळल्यानंतर त्यांना वेळच्या वेळेला चारा पाणी करणं, धार काढणं, धार काढून त्यांना डेअरीला घेऊन जाणं हे गरजेचं असतं। शेळी पालनामध्ये कसं होतं आहे की ज्या वेळेला सकाळ संध्याकाळ आपण फक्त 2-2 तास लक्ष दिलं तरी दिवसभरात आपण बाकी कामासाठी मोकळे असतो। शेळ्यांसाठी आपण सकाळी 6 ते 8 पर्यंत त्यांना सुका चारा, नंतर ओला चारा, मिनरल मिक्सचर जे काही त्यांचं फीड आहे तेवढं फीड दिलं जातं। त्यानंतर 4 वाजेपर्यंत आपण त्यांच्याकडे पाहत नाही। 4 वाजल्यानंतर पुन्हा 2 तास 6 वाजेपर्यंत 6:30 वाजेपर्यंत त्यांना त्यांचा खुराक वगैरे देणं, कुट्टी वगैरे करून मक्कीची कुट्टी असेल, फीड असेल ते देणं। रात्री 8 वाजेच्या दरम्यान आपण पूर्णपणे गोठ्याची साफसफाई म्हणजे गव्हाणीची साफसफाई करून त्यांना फीड देतो आणि फीड दिल्याच्या नंतर टबमध्ये पाणी टाकतो आणि शेळ्या मोकळ्या सोडतो। मोकळ्या सोडल्यामुळं ते पण फ्रेश राहतात आणि पायामुळं त्या लेंड्या ज्या असतील त्या लेंड्या पण पटीतून खाली जातात। पूर्वी पहा प्रत्येक महिला ज्या वेळेला शेतावर कामाला जायची तर त्यावेळेला तिच्याकडे 1 किंवा 2 शेळ्या असायच्या
आणि ती ज्या वेळेला शेतावर जायची, काम करायची, तर त्यावेळेला जो काही शेतातून खुरपण्याचा जो गवत निघायचं तर ती तिच्या पुढं टाकायची आणि ते टाकल्यामुळं तिचं पालनपोषण व्हायचं आणि वर्षाकाठी त्या महिलेला तिचं चोळी बांगडीसाठी किंवा मुलांच्या खर्चासाठी 4 पैशाचं हक्काचं उत्पादन मिळायचं. अलीकडं काय झालं की शेतामध्ये शेळी कोणी घेऊन जात नाही, का तर आपला बिबट्या प्रणव क्षेत्र असल्यामुळं कधी काही धोका होईल हे सांगता येत नाही. शेळ्या मोकळ्या सोडणं हे थोडंसं धोकादायक आहे आणि बंदिस्त शेळी पालन असल्यामुळे आता प्रत्येकाने काय केलं, ज्याच्याकडे शेळ्या आहेत त्यांनी आपला बंदिस्त गोठा केलेला आहे आणि बिबट्यापासून किंवा वाघांपासून संरक्षण म्हणून बंदिस्त गोटपालन असणं फार गरजेचं आहे. शासकीय योजना असतात पण त्या कास्ट प्रमाणे असतात, ओपनसाठी पण असतात. 20+1 आणि 20+2 किंवा 10+1 असे युनिट हे शासनाने ठरवल्याप्रमाणे त्यांनी ज्या ठिकाणी त्यांचं कलेक्शन असतं तिथून आपल्याला घेणं बाध्य करतात. प्रसंगी त्या शेळ्या स्टँडर्डच्या असतीलही कदाचित नसतीलही, पण आपल्याला जर सानेनच शेळी पालन करायचं असेल तर आपल्याला एक दुसऱ्याकडून शेळीपालन खरेदी करावी लागते. शासनाच्या निकषाप्रमाणे ते आपल्याला सानेन शेळी खरेदी करण्यासाठी परवानगी देत नाही. सानेन शेळी ज्या वेळेला आपल्याला आयात करायची त्यावेळेला आपल्याकडचे जे पशुवैद्यकीय अधिकारी, प्रत्येक गावामध्ये श्रेणी 1 श्रेणी 2 पशुवैद्यकीय अधिकारी असतात, त्याचप्रमाणे तालुका पशुवैद्यकीय अधिकारी आणि प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये कृषी अधिकारी असतात. यांचं सांगड घालून आपल्याला आपली मागणी ही जे जिल्ह्याचे आयुक्त असतात त्या जिल्ह्याच्या आयुक्तांपर्यंत पोहोचवावी लागते. त्यानंतर महाराष्ट्र शासन जे काही निर्णय घेईल, निकष लावू देईल आणि या आपली परवानगी मिळाल्यानंतर केंद्र शासनाची परवानगी मिळणं गरजेचं असते. पशुसंवर्धन मंत्री सुनील केदार आले होते, त्यांनी आपल्या गोठ्याला भेट दिली. भेट दिल्याच्या नंतर त्यांनी आपल्याला विचारलं की बाबा तुमचा प्रॉब्लेम काय आहे नक्की. तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की जेनेटिक प्रॉब्लेम जे आले, पूर्वी सानेन शेळी 2.5-3 लिटर दूध एका वेळेला द्यायची, हळूहळू त्याचं प्रमाण कमी होत गेलं आणि 1 ते 1.5 लिटरवर आलं. याच शेळी जर परदेशात जर पाहिलं तर 8 ते 10 लिटर शेळी दूध देते. मग आपल्याकडे एका शेळीसाठी होणारा जो मेंटेनन्स आहे तो त्या शेळीपेक्षा जास्त नसणार आहे. तरीसुद्धा आपण जर दुधाच्या बाबतीत जर आपण लॅगिंग राहिलो तर आयात केलेल्या शेळीपासून आपल्याला निश्चितच दुधाचा फायदा होईल आणि सर्व शेतकरी त्याकडं त्यांचा कल ओढला जाईल. म्हणून शेळी आयात करणं ही काळाची गरज आहे असं त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. त्यानंतर त्यांनी केंद्र सरकारशी बोलणी करून मथुरीला जे आपलं भारताचं शेळी विकास केंद्र आहे तिथं मुलाला घेऊन गेले आणि प्रत्यक्षात जे शास्त्रज्ञ आहेत त्यांच्याशी मुलाखत करून दिली आणि मुलाखत करून दिल्याच्या नंतर हे निदर्शनास येते की शेळी आयात करण्यासाठी केंद्र सरकारच फक्त परवानगी देऊ शकते आणि आपलं जे संशोधन केंद्र आहे ते फक्त आपल्या प्रादेशिक ज्या शेळ्या आहेत त्यांच्याविषयी संशोधन करते. आयात करणाऱ्या शेळ्यांवर ते संशोधन करत नाही. जर तुम्हाला सानेन शेळ्या पाहिजे असतील तर सुरुवातीला प्रायोगिक तत्त्वावर आपण 2-4 शेळ्या देऊ शकतो, जेणेकरून कसं होतंय की जर प्रत्येकाला 4-4 शेळ्या जर दिल्या तर माझा गोठासुद्धा बंद होईल. त्या दृष्टीने प्रायोगिक तत्त्वावर 2-2 शेळ्या काही लोकांना देण्यास काहीच हरकत नाही. मी जशी 2 शेळ्यांपासून सुरुवात केली होती, प्रायोगिक तत्त्वावर जर प्रत्येकाने 2-2 शेळ्यांवर सुरुवात केली तर काहीतरी शेतकऱ्यांना मी त्यांचा लाभ मिळवू देऊ शकतो. आपल्या गोठ्याला पशुसंवर्धन मंत्री सुनील केदार यांनी भेट दिली. त्यानंतर तालुक्याचे आमदार अतुलदादा बेनके यांनी भेट दिली. त्यानंतर गटनेत्या आशाताई बुचके यांनी भेट दिली. जिल्ह्याचे जे आयुक्त आहेत डॉक्टर परकाळे यांनी पण भेट दिली. विविध भागातून येणारे शेतकरी, काही त्यामध्ये डॉक्टर असतात, ते भेटी देतात. ज्या ठिकाणी प्रशिक्षण होतं, शेळींचं फॉर्मला प्रशिक्षण होतं, त्यानंतर भेटीसाठी आपला गोठा असतो. काही दूध उत्पादक संस्था आहेत त्या ज्या शेळींवर काम करतात त्यांच्यासुद्धा भेटी असतात. योग्य ते आपण त्यांना मार्गदर्शन करतो आणि कोणीही नाराज होऊन आपल्या गोठ्यातून जात नाही. प्रत्येकाला योग्य ती माहिती आपण देतो.